शहरातील 114 रोजंदारी कामगार हे वाऱ्यावरच सोडण्यात आले आहेत। 10 वर्षांपासून ते कायम होण्याच्या प्रतीक्षेत अद्यापही आहेत। स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षामध्ये शासकीय कार्यालयातील 75,000 रिक्त पदं भरण्यास मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे। या 75,000 पदांमध्ये वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभागाच्या अधीनस्थ असलेल्या पदांचा समावेश आहे। त्यानुसार जिल्हास्तरीय पदं भरण्यासाठी संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय निवड समितीची स्थापना करून निवड समितीमार्फत वैद्यकीय शिक्षण विभागाच्या अधीनस्थ संस्थांमधील वर्ग 4 मधील रिक्त पदं भरण्याची कार्यवाही तातडीनं करावी असे निर्देश देण्यात आले। परंतु श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च रुग्णालय आणि डॉ वैशपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सोलापूर या ठिकाणी रोजंदारी तत्वावर 114 रोजंदारी कर्मचारी मागील 10 वर्षापासून कार्यरत आहेत। या ठिकाणी वर्ग 4 ची एकूण 150 वर मंजूर असलेली पदं मागील 10 ते 12 वर्षापासून रिक्त आहेत। सदर कर्मचाऱ्यांनी रिक्त पदांवर सामील करून घेण्याकामी 2018 न्यायालयीन खटला पण दाखल केलेला असून न्यायाधीशांनी वारंवार सरकारी वकील आणि स्थानिक प्रशासन यांना प्रथमदर्शी न्यायाची बाजू कामगारांकडून आहे। त्यामुळे सदर न्यायालयीन प्रकरण न्यायालयाच्या मदतीने तडजोड करून संपुष्टात आणावं, तसं झालं नाही तर या कामगारांना पहिल्यापासून संपूर्ण पगार द्यावा लागेल, यामध्ये शासनाचंच नुकसान होईल अशा प्रकारच्या सूचना दिलेल्या असून न्यायालयीन प्रकरण हे शेवटच्या टप्प्यात आलं आहे।